आज आपण बनवणार आहोत खायला खूप टेस्टी लागणारं, बनवायला खूप सोपं असणारं आणि वर्षभर टिकणारं असं पंजाबी स्टाईल कैरीचं लोणचं. स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत, प्रमाण अचूक सांगणार आहे, त्यामुळे अगदी नवशिकेसुद्धा हे सहज बनवू शकतील, एवढी सोपी रेसिपी आहे. आता आपण लोणचं बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूयात. इथे मी 1 किलो कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी इथे मी बडीशेप घेतली आहे 50 ग्रॅम, मोहरी घेतलेली आहे 50 ग्रॅम, मेथीदाणे 50 ग्रॅम, मीठ घेतलेलं आहे 125 ग्रॅम एवढं, लाल मिरची पावडर घेतलेली आहे 30 ग्रॅम एवढी, तर ही मध्यम तिखट आहे, तुम्ही प्रमाण कमी जास्तही घेऊ शकता. कांद्याचं बी घेतलेलं आहे 3 टीस्पून एवढं, हिंग घेतलेला आहे 1 टीस्पून एवढा आणि हळद घेतलेली आहे 3 टीस्पून एवढी. आणि इथे मोहरीचं तेल घेतलं आहे, ते घेतलेलं आहे 400 ml एवढं. आता आपल्याला गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बडीशेप घालून अगदी हलकीशी त्याला गरम करून घ्यायची आहे. आता बडीशेप गरम झाली आहे, काढून घेते मी. अशी हाताला थोडी गरम लागायला लागली की काढून घ्यायची. आता यामध्ये घालूयात आपण मोहरी. मोहरी देखील आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची. मोहरी अशी थोडी पांढरट व्हायला लागली की काढून घ्यायची. आणि याच पद्धतीने आपल्याला मेथीदाणेसुद्धा अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे. मेथीदाणे हलके गरम झालेत, काढून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला हे तेल घालायचे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाले, त्यातून थोडासा धूर निघायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल गार होण्यासाठी ठेवायचे. आता तेल गार होते तोपर्यंत आपण जे गरम करून घेतलेलं बडीशेप, मेथीदाणे आणि मोहरी आहे ते गार झालेले, ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता इथे मोहरी, बडीशेप आणि मेथीदाणे मी बारीक करून घेतले. आता तुम्ही बघू शकता मोहरीची व्यवस्थित बारीक पावडर तयार केलेली आहे. बडीशेप थोडी जाडसर ठेवली म्हणजे कुठेतरी त्यामध्ये एखादी बडीशेप अख्खी दिसते आपल्याला. आणि मेथीदाणेसुद्धा जाडसरच ठेवलेत. काही मेथीदाणे बारीक झालेले आहेत, त्यामध्ये काही अख्खेच दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता तेलसुद्धा बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. यामध्ये मी घालते हिंग, कांद्याचं बी, हळद, लाल मिरची पावडर, मीठ, आपण बारीक करून घेतलेली बडीशेप, बारीक केलेली मेथी आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेली मोहरीची पावडर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे सगळे मसाले आपल्याला तेल गार झाल्यानंतरच यामध्ये घालायचे. आता हे व्यवस्थित मी मिसळून घेते आणि जेव्हा तेल गार होईल तेव्हाच आपल्याला यामध्ये सगळे मसाले घालायचे. नाहीतर गरम तेलामध्ये जर तुम्ही हे मसाले घालून मिक्स केलं तर मसाले जळू शकतात. आता हे मी व्यवस्थित मिसळून घेतलेले. आता हे मिश्रण जेव्हा पूर्णपणे गार होईल ना, तेव्हाच आपल्याला कैरीच्या फोडीमध्ये घालायचं आहे. हे हलकंसं जरी गरम असलं किंवा कोमट असताना जर कैरीच्या फोडीमध्ये घातलं, लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पूर्णपणे गार करायचं आणि मगच आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण पूर्ण गार झाले, आपण या कैरीच्या फोडीमध्ये घालूयात. आता हे व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचे. या ज्या कैरीच्या फोडी आहेत, प्रत्येक फोडीला हा मसाला व्यवस्थित लागायला हवा. आता हे व्यवस्थित मिसळून झालेले. आता हे लोणचं भरण्यासाठी आपल्याला बरणी लागणार आहे. आता लोणचं आपल्याला स्टोअर करण्यासाठी एकतर अशा प्रकारची काचेची बरणी तुम्ही वापरू शकता. बरणी स्वच्छ असावी, किंवा काचेची बरणी नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या ज्या चिनी मातीच्या बरण्या मिळतात त्यासुद्धा वापरू शकता. कुठलीही बरणी वापरा, पण बरणी स्वच्छ असावी, धुवून कोरडी करून त्याला ऊन दिलेलं असावं, किंवा मग त्याला तुम्ही हिंगाची धुरीसुद्धा देऊन घेऊ शकता. आता हे लोणचं भरण्यासाठी इथे मी ही काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे लोणच्यातलं वरती आलेलं जे तेल आहे ते अगोदर बरणीच्या बेसमध्ये घालायचं आणि आता हे लोणचं आपल्याला या बरणीमध्ये भरायचं आहे. अशा प्रकारे आता हे लोणचं बरणीमध्ये भरलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम मस्त खायला खूप टेस्टी लागणारं
पंजाबी स्टाईल आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं बनवल्यानंतर सुरुवातीचे 8 ते 10 दिवस आपल्याला दररोज दिवसातून एकदा तरी या लोणच्याला हलवून घ्यायचं, म्हणजे लोणचं खराब होत नाही आणि वर्षभर टिकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.